मस्तीचा माज नसावा. आज ट्रेंडिंगला तुम्ही आहे, उद्या मी असेल. जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल रोहित क्रिएशनमध्ये. ते एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तर भावांनो, आजचा व्हिडिओ एकदम लय विषय एडिटिंग केले. आज आपण ॲटिट्यूड स्टेटस व्हिडिओ एडिट केलाय, तो पण आपल्या अलाइट मोशन ॲपमधून. जर भावांनो तुम्हाला अलाइट मोशनचं APK व्हर्जन हवं असेल 3.7.1 व्हर्जन, तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला पिन केलं आहे. टेलिग्राम चॅनलचे जे नाव आहे ते तुम्हाला इथे स्क्रीनवर देत असेल आणि टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं. तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर जर तुम्ही अजूनही आपल्या भावाला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर फॉलो करून घ्या. इंस्टाग्रामची ID तुम्हाला स्क्रीनवर देत असेल आणि इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर तुम्हाला माहितीच असणार, आपलं नेहमीप्रमाणे आपलं जे मटेरियलला एक पासवर्ड दिला असतो, जो की पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे. म्हणून तुम्हाला व्हिडिओला शॉर्ट पण विदाउट स्किप न करता पूर्ण बघायचं आहे. तर चला भावांनो, जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, सर्वात पहिले तुम्हाला तुमचं जे अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे ते ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे लेफ्ट साईडला वरती 3 लाईन देत असेल त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर लो क्वालिटी प्रिव्ह्यू तुम्हाला ऑन करून घ्यायचा आहे. ऑन केल्यानंतर तुम्हाला खाली प्लसच्या ऑप्शनला क्लिक करून 4.5चा रेशो सिलेक्ट करून रिझोल्यूशन तुमच्या मोबाईलच्या साईजद्वारे घ्या. फ्रेम रेट 30 FPS ठेवून बॅकग्राऊंड ब्लॅक कलरचं घेऊन खाली क्रिएट प्रोला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तुम्हाला खाली प्लसच्या ऑप्शनला क्लिक करून ऑडिओला द्यायचं. व्हिवॉलला जाऊन तुम्हाला मी जो ऑडिओ दिला आहे तो तुम्हाला याच्यात इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. भावांना इम्पोर्ट करण्यासाठी तुम्हाला त्या ऑडिओच्या समोरचा प्लसच्या ऑप्शनला क्लिक करून त्याला अशा प्रकारे काही इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट केल्यानंतर वरती त्याचं जे नेम आहे त्याला तुम्हाला असं पूर्ण सिलेक्ट करून इथे त्याला इरेज करून टिकच्या ऑप्शनला क्लिक करून असं राहू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे राईट साईडला जे बिटमार्क देत असतील ते तुम्हाला इथे मार्क करून घ्यायचे. तर मार्क करण्यासाठी तुम्हाला सिंपल या इथे जो ऑप्शनला क्लिक करायचा आहे. तर भावांनो, मी पहिलेच एक बिटमार्क मार्क केलेला प्रोजेक्ट बनवून ठेवलेला आहे. तर ओके, त्यानंतर तुम्हाला सिंपली इथे प्लसच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओला जाऊन व्ह्यूवरला द्यायचा आहे आणि आपला जो फोल्डर आहे तिच्यात तुम्हाला जाऊन तुम्हाला एक मी असा पार्टिकलचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला याच्यात ॲड करायचा आहे. ओके, तर असा खूप काही मोठा आहे तो. तर तुम्हाला करायचं काय, पहिले या गाण्याच्या शेवटपर्यंत एक बिटमार्क आपण दिलेलाच आहे. तर तुम्हाला करायचं गाण्याच्या शेवटच्या बिटमार्कला येऊन हा जो आपला पार्टिकलचा जो इफेक्टवाला व्हिडिओ आहे त्याला इथे कट करून घ्यायचं आहे. लेफ्ट म्हणजे या ऑप्शनला क्लिक करून हे कट करायचं आणि या व्हिडिओला प्रेस करून असं पुढपर्यंत घेऊन यायचं आहे. तर ओके झाल्यानंतर तुम्हाला लास्टच्या बिटमार्कला येऊन पुढचा जो व्हिडिओ आहे त्याला इथून कट करून घ्यायचा आहे. कट करण्यासाठी तुम्ही ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते व्हिडिओला क्लिक करून वरती 3 डॉटला क्लिक करून फिल स्क्रीन करायचं आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मला जाऊन थोडंसं अजून मोठं करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला गाण्याच्या या 4.03 या बिटमार्कला येऊन त्या व्हिडिओला क्लिक करून पुढचा जो आहे त्याला कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर तुमच्यासमोर काही अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला प्लसच्या ऑप्शनला क्लिक करून इमेज अँड व्हिडिओला जाऊन व्ह्यूवरला जायचं आणि त्या फोल्डरला जायचं आणि मी जो तुम्हाला हा PNG दिला आहे तो तुम्हाला याच्यात ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर तुम्हाला फर्स्ट बिटमार्कपर्यंत यायचं आहे आणि त्याला कट करून घ्यायचं आहे. तर याला तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीला जाऊन लाईटनमधून जाऊन त्याला लाईटन कलर द्यायचा आहे. ओके, आणि त्याला इथे असं बरोबर सेट करून घ्यायचं आहे हे ऑप्शन. ओके, त्यानंतर पुढच्या याला तसाच तो दुसरा PNG पण इथे तुम्हाला लावून घ्यायचा आहे. तर जर भावना तुम्ही एवढं लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून त्यासमोर बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवर सेट करून घ्या. तर बघू शकतात भावना, आपण काही ते जे PNG आहे ते लावून घेतलेलं आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला जो आपला शेक इफेक्ट जो प्रोजेक्ट दिला आहे तिच्यात जाऊन तिच्यात हा जो फर्स्टवाला इफेक्ट आहे त्याला इथून इफेक्टला जाऊन त्याला 3 डॉटला क्लिक करून कॉपी पेस्ट करायचं. त्यानंतर आपल्या वापस त्याच प्रोजेक्टमध्ये यायचं आणि इथे आपण जे आता 2 PNG लावले त्यांना आपल्याला हा इफेक्ट इथे जाऊन पेस्ट करायचा. पेस्ट केल्यानंतर हे जे आपले PNG जातात ते थोडे छोटे होऊन जातील, तर तुम्हाला त्यांना मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 3rd नंबरच्या ऑप्शनला क्लिक करून थोडं झूम करून घ्यायचं आहे. तर आपण याला सुद्धा तो इफेक्ट पेस्ट करून याची साईज छोटी झाली तर आपण याला मोठं करून घेऊ. तर ओके भावना, अशा प्रकारे काय दोघे जे आपले जे PNG आहेत ते इथे लागले आहेत. त्यानंतर तुम्हाला या ऑप्शन इथे आपल्या 2nd नंबरच्या बिटमार्कला यायचं. ते प्लसच्या ऑप्शनला क्लिक करून
तुमचा जो मॉडेलचा आपण जो PNG दिला आहे तो याच्यात इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर आपण याच्यात केलेला आहे. त्यानंतर थोडंसं याला झूम करून घ्यायचं इथून. फर्स्ट बीट याच्या पुढच्या बीटमार्कला येऊन याला कट करून घ्यायचं इथून. त्यानंतर इफेक्ट्सला जायचं, ॲड इफेक्टमध्ये जायचं आणि कलर आणि लाईटला जाऊन लास्टला गेलं तिथे सॅच्युरेशन आणि व्हायब्रन्सला क्लिक करायचं. स्टँडर्ड सेटिंगला क्लिक करून याला सॅच्युरेशन जे आहे याचं पूर्ण लो करायचं. ओके. त्यानंतर याच्यात प्लस त्या PNGला वापस क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टला जायचं. ओपॅसिटी आणि विजिबिलिटीला जाऊन ब्लिंकच्या ऑप्शनला क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरून याला इम्पोर्ट करून घ्यायचं. फ्रिक्वेन्सी याची तुम्हाला लास्टपर्यंत 16.00 करून घ्यायची आहे. ओके. त्यानंतर हा जो फोटो आहे त्याला क्लिक करून ब्लेंडिंग आणि ओपॅसिटीला जाऊन याची जी ओपॅसिटी आहे ती काय आपल्याला 40% करून घ्यायची आहे. 40 to 39. ओके. त्यानंतर इथे यायचं, प्लसच्या ऑप्शनला क्लिक करून इमेज आणि व्हिडिओला जाऊन व्ह्यूवरला जायचं आणि मी तुम्हाला जी ब्लॅक शॅडो PNG दिली आहे ती तुम्हाला याच्यात इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती इम्पोर्ट करण्यासाठी तुम्हाला असं केल्यानंतर तुम्हाला इथे वरती 3 डॉटला क्लिक करून तिला फिल स्क्रीन करायचं आणि त्यानंतर तिला थोडंसं अजून खाली करून घ्यायचं. ओके. त्यानंतर या ऑप्शनला जाऊन तुम्हाला तिला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वापस प्लसच्या ऑप्शनला येऊन व्ह्यूवरला जायचं आणि तुम्हाला जो मी हा फोटो हा PNG दिला आहे तो तुम्हाला याच्यात ॲड करून घ्यायचा. आणि जो इफेक्ट आता आपण कॉपी केला होता तोच इफेक्ट तुम्हाला इथे पेस्ट करून द्यायचा आहे. तर ओके भावना, आपलं हे जे आहे ते परफेक्ट झालं आहे सेट. त्यानंतर या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला पुढच्या बीटमार्कला यायचं. त्यानंतर आपलं PNG कट करायचं राहून गेलं तर म्हणून तुम्हाला या टाईमच्या ऑप्शनला क्लिक करून इथे क्लिक करून त्याला करू शकतात. बरोबर. ओके. त्यानंतर तुम्हाला इथे पुढे यायचं आणि इथे मॉडेलचा जो फोटो आहे आपल्याला तो लावून घ्यायचा याचा. परफेक्ट. तर आता आपण इथे जाऊ. हा मॉडेलचा फोटो घेतला आहे. त्यानंतर तुम्हाला त्याला झूम करून घ्यायचं परफेक्ट आणि लास्ट बीटमार्क लिहून त्याला इथून कट करून घ्यायचं. तर ओके भावना, त्यानंतर तुम्हाला इथे आल्यानंतर तुम्हाला प्लसच्या ऑप्शनला क्लिक करून इमेज आणि व्हिडिओला जायचं आणि व्ह्यूवरला जायचं. त्यानंतर तुम्हाला इथे वापस ब्लॅक शॅडोची जी PNG आहे तिला इम्पोर्ट करायचा. 3 डॉटला क्लिक करून तिला फिल स्क्रीन करून तिला थोडंसं अजून खाली करायचं. पुढच्या बीटमार्कला जाऊन तिला इथे कट करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला इमेज आणि व्हिडिओला जाऊन व्ह्यूवरला जायचं. त्यानंतर आपण हा जो इथे PNG दिला आहे त्याला क्लिक करून इम्पोर्ट करून घ्यायचं. त्याची साईज थोडी वाढवून घ्यायची. त्याला इथे असं सेट करून द्यायचं. पुढच्या बीटमार्कला जाऊन कट करून त्याला आपण तो इफेक्ट पेस्ट कॉपी केला तर तो इथे पेस्ट करायचा आणि मूव्ह अँड ट्रान्सफर वरून त्याला नीट सेट करून घ्यायचं. तर अशा प्रकारे काय आता आपण झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला बॅकला यायचं, शेक इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये जायचं आणि तिच्यात आता तो हा इथे शेक इफेक्ट आहे म्हणून त्याला तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या प्रोजेक्टला यायचं, लास्टला यायचं आणि मॉडेलच्या फोटोला म्हणजे आपला जो फोटो होता त्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. भावना याच्या इफेक्टमध्ये जायचं. तुम्हाला इफेक्टमध्ये गेल्यानंतर याचा जो ब्लिंक आहे तो तुम्हाला 11.00 दिसेल, त्याला तुम्हाला पूर्ण 16.00 करायचा आहे. ओके. त्यानंतर तुम्हाला या ऑप्शन इथे या बीटमार्कला यायचं 5.19ला. ते प्लस ऑप्शनला क्लिक करून इमेज आणि व्हिडिओला जाऊन व्ह्यूवरला जायचं. व्ह्यूवरला गेल्यानंतर तुम्हाला आपण जो व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ या प्लसच्या ऑप्शनला क्लिक करून इम्पोर्ट करून घ्यायचं. पुढच्या बीटमार्कला यायचं आणि इथून कट करून घ्यायचं. ब्लेंडिंग आणि ओपेसिटीला जाऊन लाईटनमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं. बॅकला यायचं आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मला जाऊन जेव्हा मॉडेलचा फोटो जिथे येतो, मॉडेलचा चेहरा जिथे येतो तिथे तुम्हाला ही जे आहे ते लाईटला इथे घेऊन द्यायचं आणि बाकीचं जे आहे त्याला झूम करून घ्यायचं. तर आपण याला झूम करून घेऊ. तर ओके भावना, आपल्या इथे काय तर परफेक्टपणे सेट झालेला आहे. या व्हिडिओच्या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला त्याला थोडं खाली घेऊन द्यायचं आणि त्याला फक्त आपल्या व्हिडिओ मॉडेलच्या चेहऱ्यावर येऊ द्यायचं म्हणजे आपला जो मेन PNG त्याच्यावरती घेऊन यायचं. त्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगच्या पोझिशनला येऊन प्लसच्या ऑप्शनला क्लिक करून इमेज आणि व्हिडिओला जाऊन व्ह्यूवरला द्यायचं
आणि तुम्हाला तुमच्या चॅनलचा जो लोगो आहे तो तुम्हाला याच्यात ॲड करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या चॅनलचा लोगो बनवता येत नसेल तर तुम्हाला वरती म्हणजे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे लोगो कसा बनवता. तसं तुम्हाला आय बटनवर सुद्धा भेटून जाईल. तर ते बघून तुम्ही तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या चॅनलचा लोगो क्रिएट करू शकतात. तर भावना आता आपल्या इथे काही व्हिडिओ जो आहे तो एकदम पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला बॅकला यायचं. वरती वापस 3 लाईनला क्लिक करून लो क्वालिटी प्रिव्ह्यू जो ऑन होता त्याला ऑफ करायचं आणि आपल्या व्हिडिओमध्ये येऊन त्याला वरच्या एक्सपोर्टच्या ऑप्शनला क्लिक करून व्हिडिओच्या पुढील एरोवर क्लिक करून अशा प्रकारचं जर तुमची क्वालिटी लो असणार तर तिला पहिले फुल करून घ्या. एक्सपोर्ट रिझोल्युशन मी पहिले सांगितलं तर मोबाईलच्या साईजद्वारे घ्या आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनला क्लिक करा. अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आताच्या आता सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.